आज आमचे बरोबर हांगा आमचे महाराष्ट्रातले आमदार आणि अंत्योदय प्रतिष्ठान जे आसा तेजे संचालक आमचे प्रसाद लाड आणि तांचे बरोबर प्रतिष्ठानची जी अध्यक्ष आसा ती तांची सौभाग्यवती नीता लाड, आमचे गोंय राज्याचे ट्रान्सपोर्ट आणि पंचायत मंत्री मवीन बाब दुदिनो हे हांगा उपस्थित आसात। आज मुद्दाम आमचे प्रसाद लाड हांच्यांनी गेल्या 15 दिसां पयलीं आमच्या गोंयच्या सरकाराक तांच्यांनी ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर हे 50 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर दिले त्यांच्या प्रतिष्ठानाच्या मार्फत आणि आज ते मुद्दाम भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयान आयिल्ले आसात। ते त्या प्रतिष्ठानाच्या माध्यमांतल्यान आमकां 25 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर 10 लिटरचे ते आज हांगा दिवपाचे आसात। हाचे पयलीं ज्या वेळाचेर आमी सेवा ही संघटन गेल्या वेळारूय फेज 1 जी आसली अशा वेळाचेर भारतीय जनता पार्टीक तांच्यांनी PPE किट आसत, सॅनिटायझर, मागीर मास्क, फेस मास्क हे बऱ्याच वेळार ते पूण ते केन्नाच आपलें नांव सांगपाक जाय अशा पद्दतीन जालें। ह्या वेळारूय त्यांचें म्हणणें आसलें की आपण दिता आनी चल्लो म्हण, पण आमी मुद्दम म्हणलें तांकां की तुमी सदोदीत आमकां पार्टी म्हणून सदोदीत एखादी मदत करत आसत, कारण ते भारतीय जनता पार्टीचेच आमचे महाराष्ट्रांतले आमदार आसात। पण हे सगळें करता आसतना समाजाची तरी सेवा करपाक जाय ह्या माध्यमांतल्यान तांचें जें अंत्योदय प्रतिष्ठान भारतीय जनता पार्टीची जी संकल्पना आसा की शेवटच्या व्यक्ती पर्यंत पावोवपाक जाय, म्हणजे आमचे अंत्योदय ही संकल्पना ते आपल्या ह्या प्रतिष्ठाना मार्फत राबयतात आणि सदोदीत एखाद्या वेळाचेर म्हणजे गेल्या वेळार म्हाका याद जाता की आमी PPE किट खंयच्यान हाडप हे व्हडलो प्रश्न आसतालो, तेव्हा सतीशान म्हणलें म्हाका की कांय चिंता ना, आमी प्रसादाक सांगुया। प्रसादाक सांगतकच म्हाका दिसता 8 दिसाच्या भितर तांच्यांनी PPE किट आमकां हांगा धाडली आणि मागीर आमी हांगासले गोंयचे जे IMA जे आसात, इंडियन मेडिकल असोसिएशन, डॉक्टर्स, ह्या सगळे प्रायवेट प्रॅक्टिशनर ह्या सगळ्या जाणांक आमी आमच्या मेडिकल सेलाच्या माध्यमांतल्यान त्या वेळार दिले। बऱ्याच भागा भितर आमी आमचे मास्क आसत, सॅनिटायझर आसत, हे आमच्या हांगासल्या कार्यकर्त्या मार्फत हांगा दिवपाचो आमी सगळ्यांक पावोवपाचो प्रयत्न केला। हांव तांकां खरोखरच आभार व्यक्त करता तांच्यांनी की आमकां तांच्यांनी पार्टी म्हणून आज आमचे कडेन ते ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर दितात, कारण आमी मध्यंतरी पळयलें की ऑक्सिजनचो बरोचसो हांगा अडचणीचो विशय जालो, मागीर सगळो सेट जालो, पण अशा वेळाचेर हे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर जे आसात ते व्हेरी युजफूल आसा आणि ताका लागून आमी ह्या हाचो जो फायदो आसा तो आमच्या माध्यमांतल्यान गोंयच्या लोकांक लागून आमी करतले। ताका लागून हांव खरोखरच तेंचे आभार व्यक्त करता की तांच्यांनी मुद्दम येवन हे आमकां दिवपाचे हांगा तांच्यांनी कश्ट केले। आज भाजप गोवाचे अध्यक्ष सदानंदजी, ट्रान्सपोर्ट मिनिस्टरजी आणि संस्थानाच्या अध्यक्षा नीता लाडजी, आज आम्ही गोव्यामध्ये गोवा हे राज्य महाराष्ट्राला लागूनच आहे, त्यामुळे ज्या ज्या वेळेला आम्ही महाराष्ट्राला मदत करतो त्या वेळेला आम्ही गोव्याला मदत करताना सदानंदजी आम्ही विसरत नसतो। त्यामुळे आमचं कर्तव्य संस्था म्हणून आणि भाजप म्हणून, आज भाजपाला नरेंद्र मोदी सरकारला 7 वर्ष पूर्ण झाली, त्यामध्ये सेवा ही कार्य आहे या उद्दिष्टाने माध्यमातून आम्ही ही कॉन्सन्ट्रेटर देत आहोत। याच्यामधनं हे जर्मनी मेडचं कॉन्सन्ट्रेटर आहे, यामधून 10 लिटरचं हे कॉन्सन्ट्रेटर आहे आणि एका वेळेला 2 लोकांना यातून ऑक्सिजन देता येतं आणि त्याचं जवळजवळ एका मिनिटाला 93% ऑक्सिजन ते जनरेट करतं हवेतून, त्यामुळे हे अतिशय उपयोगी आहे। ग्रामीण भागात सन्माननीय अध्यक्षांनी सांगितलं की ग्रामीण भागामध्ये साप चावला, विंचू चावला तरी ऑक्सिजन लागतं। त्या करोनाचा काळ संपल्यानंतर देखील हे आपल्या कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल, ज्याला कोणाला मदत लागेल त्याच्यात मदत होईल। आणि एक माननीय अध्यक्षांचा छोटा भाऊ म्हणून त्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो, जेव्हा जेव्हा कधी मदत लागेल तेव्हा महाराष्ट्रात तुमचा मोठा भाऊ आहे, तुम्ही आम्हाला हक्काने हाक मारा, आम्ही तुमच्यासाठी येऊ। आणि गोवेकरांना पण मी शुभेच्छा देतो, हा करोनाचं संकट लवकर संपेल आणि माननीय मुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळ ज्या ताकदीने काम करत आहे, निश्चितपणे येणाऱ्या 15-20 दिवसात हा करोनाचं संकट देखील संपलेलं असेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो। धन्यवाद। किती दिले एकूण टोटल? हे मी आता 25 दिले आणि गोवा सरकारला 50 दिले आणि आपला कुठला तो बीच नाही कलंगूट रेसिडेन्सीला जे सेंटर उभं राहिलं तिथे आम्ही 50 PPE किट दिल्या, 1000 N95 मास्क दिले आणि असे 2 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर देखील दिले।
आणि अजून मास्कची किंवा PPE किटची गरज लागली तर मी माननीय अध्यक्षांना सांगितलं आहे आम्ही कधीही ती मदत करू, कारण महाराष्ट्रामध्ये आम्ही अशा प्रकारची प्रचंड मदत करत आहोत. पार्टीचे अध्यक्ष सदानंद तनावडे, आमचे महाराष्ट्राचे MLA प्रसाद लाड, नीता लाड, ते ट्रस्टाचे चेअरपर्सन. म्हाका इतलें सांगपा जाय, हें एकूच दाखोवन दिता की हे महामारीन एकामुखा पावपाचें काम भाजपा पक्षांसून सुद्धा कितले जोरान चालू आसा तें एकामुखा कशें पावता तें हेतू एकूच जाता तितलो कमी लोकांक त्रास जावपा जाय. सरकार, केंद्र सरकार आमकां खूब मदत करता. बाब मोदी गोंयान दुसरे नदरेन सदांच बरे नदरेन आमकां पळयल्ले कारणान आमकां जाय ती मदत मेळटा. तेच बरोबर पक्षा कडेन सून पक्षाचे आमदार म्हणनाका वा बाकीचे म्हणनाका आमकां मदत मेळटा. हें कितें दाखयता, एक हे भाशेन चळवळ की लोकांक हेल्प करपाचो मुवमेंट चालू आसा. आनी सेवा ह्याच्यानी 7 वर्सां भरता आमचे प्रायम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदी. सेवा ही सप्ताह हो प्रोग्राम आमचो जेन्ना चालू आसा, हांव समजता बऱ्यांतले बरें काम, योग्य काम हें चालू आसा. हांव धन्यवाद म्हणटा प्रसाद लाडा की तो गोंयचेय चिंतता म्हूण, कित्याक आमी एक शेजारी जाल्ले कारणान हे महामारीन हांव प्रत्येक सगळ्यांक गोंयान सुद्दां उलो मारता, हितून आमी एकामुखार टिका करपाचें बंद करा, कॉपरेट करा. हे भाशेन कॉपरेशन जावपा जाय. ते पार्टी मध्ये आसून दी, सरकारा मध्ये आसून दी, इवन विरोधक कोण आसा ते आसून दी, हे महामारीनसून पयलीं आमी भायर सरया, होच म्हाजो हेतू आसा. म्हणून ताका परत एकदा हांव धन्यवाद म्हणटा की तूं फकत तुजे स्टेटीचेच चिंतना, तुजे लोकांचेच चिंतना, ओवरऑल कोण पळय त्रासान पडला तेजे चिंतता म्हणून ताका धन्यवाद म्हणटा.